सर एकूणच राजकारणामध्ये सुडाचं राजकारण होताना दिसतंय। साहेबांवरती दादांवरती ईडीची चौकशी बसवण्यात आली आहे, काय सांगाल या सगळ्या संदर्भामध्ये? हा भाजपाचा ईडीचा रडीचा डाव। खरं तर पवार साहेब त्या बँकेच्या कुठल्याही पदावरती नाही, कुठल्याही निर्णय प्रक्रियेत नाही, त्याच्यामुळं त्यांच्यावरती ईडीची चौकशी लावायची हा जो एक सत्तेच्यातून आलेलं त्यांना उन्माद आहे, त्या उन्मादाचं प्रतीक आहे। विरोधकांना लोकशाही मार्गाने नामोहरम न करता ईडी सारखा घरगडी वापरून त्या ठिकाणी साहेबांसारख्या सर्वोच्च नेत्यावरती चुकीचे आरोप करून त्यांच्यावर आरोपपत्र ठेवणं आणि त्यांना गुन्ह्यात अडकवणं हे साफ चुकीचं आहे। महाराष्ट्रातल्या जनतेला पटत नाही आहे, परंतु हा सगळा राग जनता निश्चित दर्शवेल, तो येत्या 21 तारखेला दर्शवेल। साहेब झंझावाताप्रमाणे महाराष्ट्रात बाहेर पडले होते आणि साहेबांच्या प्रचार सभेला आणि प्रचार रॅलीला जो प्रचंड प्रतिसाद मिळत होता तो बघून हे भाजपवाले घाबरून गेले होते। त्याच्यामुळं साहेबांचा संबंध नसलेल्या प्रकरणात त्यांना गोवण्यात आलेलं आहे आणि याच्यावरून आता सिद्धही होतं आहे की ईडी ही भाजपच्या इशाऱ्यावर काम करते, ईडी हा भाजपच्या घरगड्याप्रमाणे काम करतोय। त्याच्यामुळे ईडीवरचा लोकांचा विश्वास या पुढच्या काळात नाहीसा होईल। विरोधकांना सुडाचं राजकारण करायचं, विरोधकांना लोकांपर्यंत पोचून द्यायचं नाही आणि फक्त सत्तेसाठी वाटेल ते याच्यातून ईडीचा गैरवापर चाललेला आहे, त्याचा आम्ही सर्वजण तीव्र शब्दात निषेध करतो। सर कार्यकर्त्यांचं काय स्टँड आहे या सगळ्यांमध्ये? कारण आचारसंहिता चालू आहे, तर आचारसंहिता लागल्याबरोबरच ही चौकशी करण्यात आली, कारण तुमच्याकडनं काही ॲक्शन घेण्यात येणार नाही असं पण एक दिसतं का याच्यामध्ये? नाही, आचारसंहिता हा वेगळा भाग आहे। आचारसंहिता कुणाला लागू आहे? ती इलेक्शनची आचारसंहिता लागू आहे। आमच्या साहेबांवरती, महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्यावरती ज्यावेळी आरोप होतील त्यावेळी सर्वसामान्य जनता पेटून उठेल ना। आचारसंहितेत गुन्हा असे तर गुन्हे आमच्यावर दाखलच करतायत, खोटे गुन्हेच दाखल करतायत। साहेबांच्या सारख्या नेत्यावर जे खोटा गुन्हा दाखल करतायत ते आम्हाला सोडणार आहेत का? पण आम्ही त्याची फिकीर बाळगत नाही, आम्ही त्याला घाबरत नाही, कारण गांधीजींच्या विचारावरती हा देश चालतो। त्याच्यामुळं सत्य असेल ते समोर आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही निषेध केलाय, आंदोलन करतोय। त्याच्यासाठी वेळ प्रसंगी या देशाच्या सुरक्षिततेसाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि अशा सत्ताधाऱ्यांना, खोटारड्यांना बाजूला ठेवण्यासाठी आमचे कार्यकर्ते तुरुंगात जायला सुद्धा तयार आहेत। Hey,